लॉ कॉलेजच्या ग्राउंडवर आज ज्युनियर आणि सिनियर्सची चांगलीच गर्दी जमली होती. अंशुला आणि सुगंधा धावत पळत तिथे पोहोचल्या. धावत आल्यामुळे अंशुलाचा श्वास जोरात चालू होता. तिने आपल्या धडधडत्या हृदयावर कसाबसा ताबा मिळवत स्वतःला सावरलं. सुगंधा इकडे तिकडे पाहू लागली. इथे तर काहीच वेगळं नाही, मग अंशुला एवढी का घाबरते? तिच्या मनात विचार आला. चारही बाजूंना नजर फिरवता फिरवता सुगंधाची नजर सिनियर्सच्या ग्रुपमध्ये उभ्या असलेल्या साहिलवर जाऊन स्थिरावली. ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली, फर्स्ट इयर पासून मला साहिल सर आवडतात, पण माझ्या भावना कधी नजरेच्या पलीकडे जाऊन शब्दात व्यक्तच झाल्या नाहीत. या कॅम्पमध्ये निदान एकदा तरी मी माझ्या मनातलं त्यांना सांगणार, मग आयुष्यभर ही खंत राहणार नाही. आपल्या मैत्रिणीच्या बैचेनीचं कारण शोधता शोधता सुगंधालाही स्वतःच्या मनातल्या प्रेमाची जाणीव अधिक स्पष्ट झाली होती. तिकडे सिनियर्सच्या रांगेत उभा असलेला संकल्प अंशुलाकडे पाहताच स्वतःच्या मनात उसळणाऱ्या भावनांशी झुंज देत होता. अंशुलाला पाहून त्याचं हृदयही काही कमी धडधडत नव्हतं, पण तो कसा बसा स्वतःला सावरत सर्वांसमोर अगदी सामान्य असल्याचा आव आणत उभा होता. तेवढ्यात एका सिनियर विद्यार्थ्याने सर्वांना सूचना दिली, सगळे ज्युनियर्स आणि सिनियर्स समोरासमोर आपापल्या रांगेत उभे राहा. सिनियर्सच्या रांगेत संकल्प, साहिल, अग्रिम आणि गौरव अगदी पुढे उभे राहिले. त्यांच्या मागे मोहिता, अस्मिता आणि गुंजन जाऊन उभ्या राहिल्या. ज्युनियर्सच्या रांगेत अंशुला, सुगंधा आणि दीप्ती आपापल्या जागेवर उभ्या राहिल्या. समोरच संकल्प उभा असल्याचं पाहून अंशुलाची तर अक्षरशः घाबरगुंडी उडाली. आणि त्यात भर म्हणजे मिस्टर अकडू अधूनमधून इतरत्र पाहत असल्याचा आव आणत होते, पण त्यांची नजर मात्र वारंवार येऊन अंशुलावरच थांबत होती. अंशुलाने डोळे मिटून मनोमन देवाला हाक मारली, हे देवा, आता तर हे मला कच्चच खातील. ती हळूच सुगंधाच्या कानात कुजबुजली, अगं, सिनियर्सच्या रांगेत हे मिस्टर अकडू आपल्या समोरच का उभे आहेत? सुगंधाही तिच्या कानात हळू आवाजात म्हणाली, मी ऐकलंय आपल्या समोर जो सिनियर उभा असेल तोच आपला कमांडिंग ऑफिसर असणार आहे. हे ऐकताच अंशुलाला जणू 440 वोल्टचा धक्का बसला. हे देवा, माझ्याच नशिबात हे का? हे जर माझे कमांडिंग ऑफिसर झाले तर माझं काही खरं नाही. हे मिस्टर अकडू तर प्रत्येक ठिकाणी आपली अकड दाखवणार, मग मी काम तरी कसं करणार? आगामी दिवसांचा विचार करताच अंशुला मनोमन थरथर कापू लागली. आणि दुसरीकडे मिस्टर ॲरोगंट तिच्याकडे पाहत मनातल्या मनात विजयी हास्य करत होते. मिस यादवंशी, तुम्ही कितीही देवाला साकडं घाला, पण या कॅम्पमध्ये तुमच्यासोबत तेच होणार जे संकल्प राव ठरवतील. साहिलनेही आपल्या समोर उभ्या असलेल्या अंशुला आणि सुगंधाकडे पाहत हलकसं हसत विचारलं, काय चाललंय ब्युटिफुल गर्ल्स? इतक्या हळू आवाजात काय गुपित सुरू आहे? सुगंधा गोंधळून म्हणाली, सर, तुम्ही माझ्याशी बोललात? साहिल हसत म्हणाला, माझ्यासमोर तूच उभी आहेस ना मिस सुगंधा? हे ऐकता सुगंधाच्या आनंदाला पारावर उरला नाही, कारण साहिलशी बोलण्यासाठी ती नेहमी निमित्त शोधत असायची. आणि आज तर स्वतः साहिलनेच तिच्याशी बोलायला सुरुवात केली होती. तिच्या मनात आनंदाची लहर उमटली. कदाचित त्यांनी माझ्या डोळ्यात त्यांच्यासाठी असलेल्या भावना ओळखल्या असतील, असं तिला वाटलं. आणि धडधडत्या हृदयाने विचारलं, सर, तुम्हीच माझे कमांडिंग ऑफिसर असणार का? तुम्हाला माझे कमांडर व्हायला काही हरकत तर नाही ना? साहिलने आपल्या नेहमीच्या स्टायलिश अंदाजात उत्तर दिलं, मला काहीच हरकत नाही. हे ऐकता सुगंधा आनंदाने अक्षरशः 7व्या आसमानावर पोहोचली. साहिलचं वाक्य पूर्ण होण्याआधीच ती उत्साहाने म्हणाली, मला तर हेच हवं होतं सर, निदान हे 3 दिवस तरी तुमच्यासोबत राहायची संधी मिळेल. सुगंधाच्या त्या निरागस बोलण्यावर साहिल तिच्याकडे पाहत हलकसा हसला, पण पुढच्या क्षणी मनातल्या मनात स्वतःलाच म्हणाला, अरे साहिल, काय वेडपट आहेस तू? तेवढ्यात पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष व्यासपीठावर उभ्या असलेल्या प्राध्यापकांकडे गेलं. ते म्हणत होते, आम्ही काही सिनियर्स आणि ज्युनियर विद्यार्थ्यांसाठी एक विशेष कॅम्प आयोजित करत आहोत. यात काही निवडक आणि हुशार विद्यार्थ्यांना सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. ज्यांचं नाव आज जाहीर होणार नाही त्यांनी निराश होऊ नये. पुढच्या प्रॅक्टिकल इव्हेंटमध्ये त्यांनाही नक्की संधी मिळेल. क्षणात संपूर्ण ग्राउंड जोरदार टाळ्यांच्या कडकडाटाने दणाणून गेलं. पण संकल्पाचं लक्ष मात्र कुठेच नव्हतं. त्याची नजर फक्त अंशुलावरच खिळून राहिली होती. आणि अंशुला तिच्यावर सतत खिळलेल्या त्या नजरेमुळे आतून प्रचंड अस्वस्थ झाली होती. तेवढ्यात पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष घोषणा करणाऱ्या प्राध्यापकांकडे गेलं. ते म्हणाले,
मला माहित आहे तुम्ही सगळे एकमेकांना ओळखत असाल, तरीही प्रत्येक सिनियरने आपल्या टीम मधल्या ज्युनियरशी हस्तांदोलन करून एकमेकांशी ओळख करून घ्या. त्यामुळे हा प्रवास तुमच्या सगळ्यांसाठी अधिक संस्मरणीय ठरेल. समोर उभी असलेली सुगंधा तर आधीपासूनच ओळख करून घेण्यासाठी उत्सुक होती. मग साहिल कसा मागे राहणार? त्याने सर्वात आधी तिच्या समोर हात पुढे करत हसत म्हटलं, माय सेल्फ साहिल खन्ना. सुगंधानेही मोठ्या आनंदाने त्याचा हात हातात घेतला. माय सेल्फ सुगंधा वर्मा. एका मागून एक सर्व सिनियर्सनी आपल्या ज्युनियरशी हँडशेक करत त्यांची ओळख करून घेतली. आता पाळी होती मिस्टर संकल्पची. ते आपल्या समोर उभ्या असलेल्या त्या एका ज्युनियरकडे अगदी निवांतपणे पाहण्यातच गुंग झाले होते. साहिल हळूच त्याच्या कानात काहीतरी कुजबुजला. भाणावर येत संकल्पने पटकन हात पुढे केला. मायसेल्फ राव संकल्प सिंग, फायनल इयर बॅच. अंशुला आधीपासूनच घाबरलेली होती. तिने कसं बसं धैर्य एकवटलं आणि थरथरत्या हातांनी संकल्पचा पुढे केलेला हात हातात घेत म्हणाली, हॅलो सर, आय एम अंशुला यादवंशी, सेकंड इयर बॅच. ओळख करून देताच तिने अलगद आपला हात मागे घेण्याचा प्रयत्न केला, पण ते इतकं सोपं नव्हतं. कारण मिस्टर रावने तिचा हात अजूनही घट्ट पकडून ठेवला होता. तो तिच्याकडे थोडंसं झुकला आणि अगदी हळू आवाजात म्हणाला, मिस यादवंशी, खरं सांगू, हा इव्हेंट तुला आयुष्यभर लक्षात राहील. अंशुलाने एक क्षण त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात स्वतःसाठी दिसणारं ते गहिरेपण पाहताच तिने पटकन नजर खाली झुकवली. संकल्पने अंशुलाला आणि साहिलने सुगंधाला जाणीवपूर्वक आपल्या ग्रुपमध्ये घेतलं होतं. त्यामुळे दोघांच्याही मनात आनंदाचे फुलबाजे फुटत होते. मात्र संकल्प आणि अंशुला या दोघांनाही याची कल्पना नव्हती की अगदी त्यांच्या जवळच आणखी एक व्यक्ती उभी आहे, जिला संकल्पचं अंशुलाकडे असं वारंवार पाहणं अजिबात सहन होत नव्हतं. आणि ती दुसरी तिसरी कोण नसून कॉलेजची सर्वात हॉट गर्ल मोहिता होती. या इव्हेंटमध्ये सहभागी होण्यामागचं तिचं खरं कारणही एकच होतं, संकल्पसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याची संधी मिळावी. आता मोहिता एका वेगळ्याच गोष्टीने अस्वस्थ झाली होती. संकल्प, जो कधी कोणत्याही मुलीकडे वळूनही पाहत नाही, तो आज या मुलीवरून नजर हटवत नाहीये. कोण आहे ही, जिने मोहिता दिवानला टक्कर द्यायची हिंमत केली? दात ओठ खात ती मनातच म्हणाली, ए मुली, तुला असा धडा शिकवेन की प्रेमाचं हे भूत कायमचं उतरून जाईल. तिकडे ज्युनियर्सच्या रांगेत उभा असलेला विद्युतही संतापाने संकल्पकडे पाहत मनात म्हणत होता, याची एवढी हिंमत, मी जिवंत असताना माझ्या होणाऱ्या बायकोकडे डोळे लावून बघतोय. हा शहरातला चिकना एकदा माझ्या हाती लागू दे, अशी धुलाई करीन की पुन्हा कधी तिचं नावही घेणार नाही. तसं पाहिलं तर अंशुलाशिवाय तिथे उभ्या असलेल्या मोहिता आणि इतर सुंदर मुलींनाही विद्युत डोळे भरून पाहण्याची एकही संधी सोडत नव्हता. अजून संकल्प आणि अंशुलाची नजर विद्युतवर पडली नव्हती, कारण दोघांनाही एकमेकांकडून नजर हटवायलाच वेळ नव्हता. दोघंही नजरेतूनच मनातल्या भावना व्यक्त करण्यात ठरवले होते. प्रोफेसर नागराज यांच्या हातात विद्यार्थ्यांची यादी होती. ती पाहत ते पुढे म्हणाले, या क्षणी ज्युनियर्सच्या रांगेत उभा असलेला प्रत्येक सिनियर त्या ग्रुपचा कमांडिंग ऑफिसर असेल आणि लॉ कॉलेजमधील फायनल इयरचे 2 हुशार विद्यार्थी मिस्टर संकल्प राव आणि मिस्टर साहिल खन्ना या कॅम्पमध्ये तुमचे ऑर्गनायझेशन ऑफिसर असतील. हे दोघे तुम्हा सर्वांचं निरीक्षण करतील आणि त्याचबरोबर आपली जबाबदारीही पार पाडतील. त्यांची ड्युटी आतापासूनच सुरू होते. कॅम्पशी संबंधित कोणतीही माहिती तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता. सर्वांना शुभेच्छा देत प्रोफेसर नागराज पुढे म्हणाले, आज संध्याकाळी बरोबर 7 वाजता आपापल्या बॅग्स घेऊन गेट क्रमांक 2 येथे जमायचं आहे. इतकं बोलून ते स्टेजवरून खाली उतरण्यासाठी वळले. तेवढ्यात ज्युनियर्सच्या रांगेतून एका मुलाने मोठ्याने आवाज दिला, सर, मला काही सांगायचं आहे. क्षणात सगळ्यांच्या नजरा त्या दिशेने वळल्या. अंशुलाने घाबरत एकदा त्या मुलाकडे पाहिलं आणि लगेच संकल्पकडे नजर वळवली. संकल्प कधी विद्युतकडे तर कधी अंशुलाकडे गंभीर नजरेने पाहत होता. विद्युतच्या उद्धट आवाजामुळे प्रोफेसर नागराज थोडे नाराज झाले. ते म्हणाले, कम हिअर मिस्टर. तो पुढे येत म्हणाला, सर, माझं नाव विद्युत आहे. प्रोफेसर शांतपणे म्हणाले, हो बोला, काय म्हणायचं आहे? विद्युत माईक जवळ येऊन मोठ्या आवाजात म्हणाला, मलाही या कॅम्पमध्ये सहभागी व्हायचं आहे, मग मला संधी का नाही दिली? प्रोफेसर उत्तरले, या इव्हेंटसाठी ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे ती आमच्या सिलेक्शन पॅनलची अंतिम निवड आहे
आणि त्या निर्णयाला कोणीही आव्हान देऊ शकत नाही. विद्युत निर्लज्जपणे अंशुलाकडे पाहत म्हणाला, पण मला तर याच ग्रुप सोबत जायचं आहे. मग मला यांच्यासोबत पाठवायला तुम्हाला काय अडचण आहे? त्याच्या मूर्खपणावर तिथे उभे असलेले सर्व ज्युनियर्स आणि सिनियर्स जोरात हसू लागले. पण स्वतःच्या प्राध्यापकांशी असं उद्धटपणे बोलताना पाहून संकल्पचा चेहरा रागाने लाल झाला. तो पुढे होत म्हणाला, एक्सक्यूज मी सर, आय विल मॅनेज धिस. प्रोफेसर नागराज हसत म्हणाले, शुअर, आणि ते तिथून निघून गेले. संकल्प विद्युत समोर जाऊन शांत पण ठाम आवाजात म्हणाला, मिस्टर विद्युत, तुम्ही कोणत्या वर्षाचे विद्यार्थी आहात? विद्युत उद्धटपणे म्हणाला, तू कोण विचारणारा? मी प्रोफेसरांशी बोलत होतो. मध्ये पाय घालायची तुला काय गरज आहे? संकल्पने कसाबसा स्वतःच्या रागावर ताबा ठेवला. अगदी नियंत्रित आवाजात तो म्हणाला, मी या इव्हेंटचा ऑब्झर्वेशन ऑफिसर आहे आणि तुमचा सिनियरही. म्हणून नीट ऐका मिस्टर विद्युत, या कॅम्पसाठी विद्यार्थ्यांची निवड आधीच पूर्ण झाली आहे आणि या आधीत फर्स्ट इयरचा एकही विद्यार्थी नाही. विद्युत संकल्पच्या अगदी जवळ येत उपरोधाने म्हणाला, खरंच तुला मी या इव्हेंटमध्ये तुमच्यासोबत यावं असं वाटत नाही का? संकल्पचा राग आता 7व्या आसमानावर पोहोचला होता. त्याने एक बोट विद्युतकडे रोखत शांत पण धारदार आवाजात म्हटलं, खरं सांगू, तू या इव्हेंटमध्ये आला असतास तर खूप मजा आली असती. क्षणभर थांबून तो मिश्किलपणे पुढे म्हणाला, तुला नाही, बाकी सगळ्यांना. पण सॉरी, सध्या तरी सगळ्यांना त्या मजेपासून वंचित राहावं लागेल. हे ऐकताच तिथे उपस्थित सर्व विद्यार्थी जोरात हसू लागले. विद्युत आणखी जवळ येत दात ओठ खात हळू आवाजात म्हणाला, तू काय स्वतःला कॉलेजचा प्रिन्सिपल समजतोस का? पण आजची तुझी ही बदतमीजी मी लक्षात ठेवली आहे आणि मी कोणतेही उधार जास्त दिवस बाकी ठेवत नाही. लवकरच त्याची वसुली करेन. संकल्पने त्याच्या डोळ्यात डोळे घालत उत्तर दिलं, एनी टाईम. त्या दिवसाची मी सुद्धा आतुरतेने वाट पाहतोय. इतकं बोलून त्याने एका हाताने विद्युतला बाजूला सारलं आणि सर्व विद्यार्थ्यांकडे पाहत मोठ्याने म्हणाला, लेट्स मूव्ह. आज संध्याकाळी बरोबर 7 वाजता गेटवर भेटूया. इतकं बोलून तो भराभर पावलं टाकत तिथून निघून गेला. विद्युत मात्र रागाने फणफणत त्याला जाताना पाहत राहिला. तोपर्यंत अंशुला सुगंधाचा हात पकडून तिथून निघून गेली होती. भरभर चालताना तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. ते अश्रू कसंबसं आवरत तिने सुगंधाचा हात आपल्या तळ हातात घट्ट पकडून ठेवला होता. रूममध्ये पोहोचताच ती सरळ वॉशरूममध्ये शिरली. सुगंधा मात्र जागच्या जागी थिजल्यासारखी उभी राहिली. अंशुलाला नेमकं एवढं काय झालं? कोणत्या गोष्टीने ती इतकी तुटून गेलीये? मला माहित आहे, आत्ता विचारलं तरी अंशुला काहीच सांगणार नाही. थोड्या वेळाने स्वतःला सावरून ओठावर खोटं हसू आणून ती बाहेर येईल. पण मी नक्की शोधून काढेन अंशुलाच्या या वेदनेचं खरं कारण काय आहे. थोड्या वेळाने अंशुलाच्या मनातली घालमेल थोडी शांत झाली. मग ती पुन्हा सुगंधासोबत कॉलेजमध्ये क्लास अटेंड करायला आली. समोरून संकल्प, साहिल आणि अग्रिम येताना दिसताच सुगंधा थांबली. अंशुलाने आश्चर्याने विचारलं, काय ग राणी साहेब, तुझ्या गाडीला सारखा ब्रेक का लागतो? सुगंधा हसत म्हणाली, समोरून आपले ऑब्झर्वेशन ऑफिसर येत आहेत. चल ना, कॅम्पबद्दल त्यांच्याशी थोडं बोलूया. अंशुला ताबडतोब म्हणाली, मला त्यांच्याशी काही काम नाही. त्याच वेळी मोहिता आणि तिच्या 2 मैत्रिणींना दुसऱ्या बाजूने येताना पाहून साहिल अग्रिमच्या कानात कुजबुजला, समोर बघ, कॉलेजच्या हिरोईन्स येत आहेत. कॅम्पमध्येही यांचा फॅशन शो पाहायला मिळणार बहुतेक. अग्रिमने एक डोळा मिचकावत साहिलला म्हटलं, मी तर देवाचे आभार मानतो की मी यांच्या ग्रुपमध्ये नाही. बिचारे गौरव आणि जोशी कॅम्प संपेपर्यंत या दोघी त्यांना वेडच करून सोडतील. दोघंही हाय फाय देत मोठ्याने हसू लागले. संकल्प मात्र फक्त हलकसा हसला. मोहिता थेट संकल्प समोर येत गोड आवाजात म्हणाली, संकल्प, तू माझ्या टीमचं ऑब्झर्वेशन करायला येणार ना? इतकं बोलून तिने त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करण्यासाठी हात पुढे केला. पण संकल्पने मध्येच तिचा हात पकडून अलगद दूर करत म्हटलं, येस, शुअर. आणि मिस मोहिता, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी एक छोटीशी चूकही हा संपूर्ण इव्हेंट बिघडवू शकते. म्हणून माझ्यापासून थोडं अंतर ठेव आणि कामावर लक्ष केंद्रित कर. असं म्हणत तो तिच्याकडे रागाने पाहत तिथून निघून गेला. मोहिताने आपल्या छातीवर हात ठेवत हळूच म्हटलं, तुझा हाच ॲटिट्यूड मला तुझ्याकडे खेचतो, राव संकल्प सिंग. संपूर्ण कॉलेजमध्ये तुझ्यासारखा रुबाब आणि ॲटिट्यूड कुणाकडेच नाही. लक्ष तर मी नक्कीच देईन, पण कामाकडे नाही, फक्त तुझ्याकडे.
तुला मिळवणं हाच माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा इव्हेंट आहे. दूर उभ्या असलेल्या अंशुला आणि सुगंधा हे सगळं पाहत होत्या. त्यांना त्यांचं बोलणं ऐकू येत नव्हतं, पण संकल्पने रागाने मोहिताचा हात झटकणं आणि बोट दाखवत तिच्याशी बोलणं मात्र स्पष्ट दिसलं होतं. अंशुला म्हणाली, हे मिस्टर अकडूराव सगळ्यांनाच इतकं ओरडतात तरी का? यांचा राग तर कायम नाकाच्या टोकावरच असतो. सुगंधाने अंशुलाचा हात धरला. चल इथून, मोहिताचं नाटक संपलं आता. अंशुला म्हणाली, पण तू मला कुठे घेऊन चालली आहेस? सुगंधा नकळत बोलून गेली, जिथेही चालले लवकर चल, नाहीतर ते लोक निघून जातील. हे बोलताच ती गप्प झाली. अंशुलाने भुवया उंचावत विचारलं, कोण कोण निघून जाणार? सुगू, कोणाला भेटायच्या नादात माझा हात उपटून नेत आहेस? सुगंधा थोडी गोंधळली. अगं, आपल्या टीमचे कमांडिंग ऑफिसर, त्यांना एकदा भेटायला नको का? अंशुलाने तिची हुनवटी वर करत मिश्किलपणे विचारलं. मला तर तसं वाटत नाही, तू तुझं सांग. सुगंधा लाजली. मी सांगितलं होतं ना, मला फर्स्ट इयर पासून साहिल सरांवर क्रश आहे. अंशुला हसत म्हणाली, काय ग, तुझ्या कानपूरमध्ये मुलांची कमतरता होती का, म्हणून थेट सिनियरवरच क्रश बसला? सुगंधा हळूच हसली. आता मान्य कर ना माझी पारो, खरं सांगायचं तर तो फक्त क्रश नव्हता. क्रश असता तर आतापर्यंत विसरूनही गेले असते. पण साहिल सर दिसले की माझ्या हृदयात अशी काही घंटा वाजते की आजूबाजूचं काहीच भान राहत नाही. तिने पहिल्यांदाच आपल्या जिवलग मैत्रिणीसमोर मन मोकळं केलं. अंशुला म्हणाली, असं आहे तर, म्हणजे तुझ्या डोक्यात एखादा रडार बसलाय का? साहिल सर आसपास असले की तो सिग्नल देतो आणि मग तुझ्या हृदयात घंटा वाजायला लागतात. तिच्या बोलण्यावर दोघेही हसू लागल्या. सुगंधा मात्र शांतपणे म्हणाली, प्रेम झालं की असंच होतं पारो. आपली आवडती व्यक्ती आसपास असली की मनाला आपोआप त्याची चाहू लागते, आणि ती व्यक्ती अगदी जवळून गेली ना, तरी हे हृदय इतक्या जोरात धडधडतं की आता छातीतून बाहेर येईल की काय असं वाटतं. सुगंधाचं बोलणं ऐकून अंशुला विचारात पडली. माझंही हृदय तर गेल्या काही दिवसापासून असंच धडधडतंय. माझं सुख चैन हरवलंय. पण मला कुणावर प्रेम कसं होईल? मी तर कधी कुणाकडे त्या नजरेने पाहिलंच नाही. आणि आता तर काकांनी माझं लग्न ठरवलं आहे. मग हा विचारच कसा काय मनात येतोय? ती पूर्णपणे गोंधळून गेली होती. तेवढ्यात सुगंधाने तिचा हात हलवत म्हटलं, समोर बघ. अंशुलाने नजर वर केली. समोरून साहिल आणि तिचे ऑब्झर्वेशन ऑफिसर राव संकल्प सिंग नेहमीच्या रुबाबात चालत येत होते. संकल्पकडे एक नजर टाकताच अंशुलाने लगेच आपली नजर खाली झुकवली. साहिल हसत म्हणाला, हॅलो ब्युटिफुल गर्ल्स. दोन्ही मुलींच्या हृदयाची धडधड पुन्हा वाढली. त्यांच्या चेहऱ्यावरची घाबरलेली अवस्था पाहून साहिल हसत म्हणाला, रिलॅक्स गर्ल, आम्ही फक्त एवढं सांगायला आलो होतो की आज संध्याकाळी बरोबर 7 वाजता गेट नंबर 2 वर पोहोचा. एवढं बोलून साहिल संकल्पशी बोलू लागला. अंशुला सुगंधाच्या कानाशी जाऊन हळूच काहीतरी कुजबुजली. संकल्पाने ते पाहिलं आणि लगेच विचारलं, काय झालं मिस यादवंशी, तुला काही विचारायचं आहे का? सुगंधा लगेच म्हणाली, सर, अंशुला विचारत होती की आम्ही आताच हॉस्टेलला जाऊ शकतो का? खूप पॅकिंग बाकी आहे. क्षणभर थांबून तिने स्वतःहून आणखीन एक प्रश्न जोडला, आणि सर, तिथे गावात जाऊन आम्ही फोटोशूट करू शकतो का? हे ऐकताच संकल्पने अंशुलाकडे रोखून पाहिलं आणि गंभीर आवाजात म्हणाला, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी यादवंशी, आपण तिथे गरीब आणि अशिक्षित लोकांना कायदेशीर मदत करण्यासाठी आयोजित केलेल्या शिबिरात जात आहोत. फोटोशूट किंवा पिकनिक एन्जॉय करायला नाही. एवढं बोलून संकल्पने कडक नजरेने दोघींकडे पाहिलं. साहिलला सोबत येण्याचा इशारा केला आणि तिथून निघून गेला. दोन्ही मुली तर अक्षरशः गप्पच झाल्या. साहिल ओशाळून म्हणाला, प्लीज याच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका. हा बोलायला जरा कडक आहे, पण मनाने खूप चांगला आहे. संध्याकाळी भेटू. एवढं बोलून तो पटकन तिथून निघून गेला. संकल्प आणि साहिलचे क्लास संपले होते, त्यामुळे संकल्प सरळ आपल्या रूमवर गेला. त्याच्या मागोमाग धावतच साहिलही रूम मध्ये आला आणि म्हणाला, अरे, तू कायम जिभेवर तलवार घेऊनच फिरतोस का? जो समोर येईल त्याचं डोकंच जिभेने उडवायचं असतं तुला. त्या बिचाऱ्या मुलींशी जरा जरी प्रेमाने बोलू शकत होतास. संकल्प निर्विकारपणे म्हणाला, मी असाच आहे, पण आधी तू सांग, या आधी किती मुलींशी इतक्या प्रेमाने बोलला आहेस? आणि ही गोष्ट तुझ्या त्या सुगंधा वर्माला माहीत आहे का? संकल्पने त्याच्याकडे धमकीच्या नजरेने पाहिलं. साहिल 2 बोटं गळ्यावर ठेवत म्हणाला,
गॉड प्रॉमिस, यावेळी तसं काहीच नाही. यावेळी मी खरंच सिरियस आहे, देवाची शपथ. हे बोलताना त्याचा चेहरा गंभीर झाला. तो पुढे म्हणाला, मी तिच्याशी मस्करी करत नाहीये. मला आयुष्यभर तिच्यासोबत राहायचं आहे. संकल्प शांतपणे म्हणाला, मी सुगंधाच्या डोळ्यात तुझ्यासाठीचं खरं प्रेम पाहिलंय. ती इतर मुलींसारखी नाही. मस्करीच्या नादात तिचं मन कधी दुखवू नकोस. साहिल त्याच्या शेजारी बसत म्हणाला, माझ्या डोळ्यातही एकदा बघ, तिथे तुला सुगंधासाठीचं खरं प्रेम दिसेल. हे म्हणताना त्याचे डोळे पाणावले. क्षणातच विषय बदलत तो म्हणाला, तसं बघायला गेलं तर सुगंधाची मैत्रीण, काय नाव आहे तिचं, अंशुला, तीही खूप सुंदर आहे. ऐकलंय तिच्या सौंदर्याची संपूर्ण कॉलेजमध्ये चर्चा असते. सांगशील तर तुझ्यासाठी बोलणी करू का? हे ऐकताच संकल्पने त्याची मान पकडली. मी तुला शहाणपणा शिकवत होतो, मध्ये माझा विषय कुठून आला रे? इतकं बोलून तो उठला आणि वॉशरूम मध्ये निघून गेला. बाहेरून साहिल मोठ्याने ओरडला, शी इज व्हेरी ब्युटिफुल अँड इनोसंट. आतून संकल्पाचा आवाज आला, तुला हाडं मोडून घ्यायचीच आहेत बहुतेक. पण पुढच्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर एक वेदनादायी हसू उमटलं. मनातच तो म्हणाला, माझी तिच्याशी ओळख करून देण्याची गरजच कुठे होती. देवाने तर तिलाच माझ्या नशिबात लिहून ठेवलं आहे, पण मीच माझा सर्वात मोठा शत्रू बनलोय. अंशुला माझ्यासमोर आली की माझा हा अहंकार मध्ये येतो. बिचारी, कदाचित भीतीमुळे ती माझ्याशी कधी मोकळेपणाने बोलूही शकणार नाही. त्याच्या डोळ्यातून ओघळलेले काही अश्रू शॉवरच्या पाण्यात विरघळून गेले. रूम मधून बाहेर पडताना संकल्पने आपलं वॉलेट उघडलं. त्यात दोन्ही साखरपुड्याच्या अंगठ्या चमकत होत्या. त्याने त्या पुन्हा जपून वॉलेटमध्ये ठेवल्या आणि वॉलेट काळजीपूर्वक आपल्या खिशात ठेवला. संध्याकाळी बरोबर 7 वाजता शिबिरात सहभागी होणारे सर्व विद्यार्थी आपापलं सामान घेऊन गेट नंबर 2 वर जमले होते. नागराज सर म्हणाले, हॅलो माय यंग चॅम्पियन्स. आता अवघ्या 1 तासात बस तुम्हा सर्वांना घेऊन शिरूर तालुक्याकडे रवाना होईल. तिथल्या एका कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये तुमच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तिथे पोहोचल्यानंतर तुम्हाला रूम्स वाटून दिल्या जातील. मला खात्री आहे की तुम्ही सगळे तुमचं सर्वोत्तम काम कराल. त्यामुळे ऑल द बेस्ट. सर्वजण बसमध्ये चढू लागले. अंशुला आणि सुगंधा सर्वात शेवटी बसमध्ये चढल्या आणि मागच्या सीटवर जाऊन बसल्या. संकल्पने मुद्दाम मोहिता आणि तिच्या मैत्रिणींना दुसऱ्या बसमध्ये बसवलं आणि स्वतः मात्र अंशुला असलेल्या बसमध्ये चढून ड्रायव्हरच्या अगदी शेजारच्या सीटवर जाऊन बसला. साहिलही त्याच्या मागोमाग येऊन त्याच्या शेजारी बसला. त्यांचा प्रवास जवळपास 3 तासाचा होता. मात्र त्याआधी एका ढाब्यावर थांबून सगळ्यांनी जेवण करायचं होतं. साहिलने संकल्पला चिडवत विचारलं, काय रे, त्या चिपकूपाली दिसत नाहीयेत? संकल्पने त्याच्या पाठीवर हलकासा धपाटा मारत म्हटलं, मला माहित आहे रे साल्या, बसची यादी तूच बदलली होतीस, म्हणजे त्या दोघी आपल्या बसमध्ये न बसता दुसऱ्या बसमध्ये बसतील. साहिल आश्चर्याने म्हणाला, म्हणजे तुला कळलं होतं? संकल्प मिश्किलपणे हसत म्हणाला, तुझे उद्योग करतोस ना, ते मी लहानपणीच करून सोडले आहेत. साहिल मोठ्याने हसला, म्हणजे तू लहानपणापासूनच महाखोडकर होतास? संकल्पने त्याची मान पकडत म्हटलं, येस, एकदा अनुभव घेऊन बघ. आणि दोघंही मोठ्याने हसू लागले. तेवढ्यात संकल्पची नजर बसच्या मागच्या सीटवर बसलेल्या अंशुलाकडे गेली. ती कोणाशी तरी फोनवर बोलत होती. अचानक त्याला जाणवलं, अंशुला हाताने त्याला जवळ बोलावत आहे. क्षणभर त्याचा स्वतःचाच विश्वास बसला नाही. हे खरंच घडतंय की मला भास होतोय? त्याने पुन्हा तिच्याकडे पाहिलं. अंशुला सोरट्या नजरेने त्याच्याकडेच पाहत होती. काही वेळाने संकल्पने ड्रायव्हरला सांगून बस एका ढाब्यावर थांबवली. सर्व विद्यार्थी जेवणासाठी खाली उतरले. सुगंधाने अंशुलाकडे पाहत विचारलं, तू खाली येत नाहीयेस का? अंशुला शांतपणे म्हणाली, माझं मन नाहीये, तू जा, मी थोडा वेळ झोपते. सगळेजण बसमधून उतरल्यावर संकल्प हळूहळू अंशुलाकडे चालत आला. त्याला जवळ येताना पाहताच अंशुलाच्या हृदयाची धडधड पुन्हा वाढली. ती घाबरून खिडकीबाहेर पाहू लागली. तिच्या जवळ येत संकल्प हलक्या आवाजात म्हणाला, तू ठीक आहेस ना मिस यादवंशी? असं म्हणत तो तिच्या शेजारच्या शीटवर बसला. अंशुलाने नजर खाली करत मोठ्या कष्टाने उत्तर दिलं, तुमच्या आईचा फोन होता. तुमचा फोन बंद लागत होता म्हणून त्यांनी मला कॉल केला. संकल्पने आपला मोबाईल तपासला. खरंच तो बंद झाला होता. त्याने लगेच आईला फोन लावला. फोनवर आईशी बोलत असतानाही त्याच्या नजरा मात्र सतत अंशुलावरच खिळल्या होत्या. अंशुलाही त्याच्याकडेच पाहत होती, कारण खिडकीच्या काचेत
संकल्पचं प्रतिबिंब अगदी स्पष्ट दिसत होतं. संकल्प फोनवर म्हणत होता, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका आणि कमल किशोर काकांनाही सांगा, त्यांनीही निर्धास्त राहावं. अंशुला माझ्यासोबत पूर्णपणे सुरक्षित आहे. हे ऐकताच अंशुलाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. त्या क्षणी संकल्पची नजर खिडकीच्या काचेत दिसणाऱ्या अंशुलाच्या प्रतिबिंबाकडे गेली. त्या निरागस चेहऱ्यात तो पुन्हा एकदा हरवून गेला. क्षणाचाही विलंब न करता तो आपल्या जागेवरून उठला आणि अंशुलाच्या अगदी शेजारी येऊन बसला. आता तर अंशुलाला स्वतःच्या धडधडत्या हृदयाबरोबर संकल्पच्या हृदयाची धडधडही ऐकू येत असल्यासारखं वाटू लागलं. तिने घाईघाईने नजर खाली झुकवली आणि आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवून बसली. संकल्पने थरथरत्या हातांनी तिच्या खांद्याला अलगद स्पर्श केला आणि तिला हळूच आपल्या दिशेने वळवलं. ते एका कोमल स्पर्शाने अंशुलाचा तर क्षणभर श्वासच थांबला. संकल्प शांतपणे म्हणाला, असं का पाहतेस माझ्याकडे? माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास नाही का? तू माझी जबाबदारी आहेस आणि मी माझी प्रत्येक जबाबदारी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडतो. अंशुलाच्या डोळ्यात पुन्हा अश्रू दाटून आले. थरथरत्या आवाजात ती कसंबसं म्हणाली, म्हणजे मी फक्त तुमची जबाबदारी आहे? तुम्ही माझ्यासोबत आहात तेही फक्त तुमचं कर्तव्य म्हणून? तिच्या त्या निरागस प्रश्नाने संकल्प पूर्णपणे निरुत्तर झाला. काय उत्तर द्यावं हेच त्याला सुचेना. प्रेमाच्या बाबतीत तो अजूनही अगदीच अडाणी होता. तेवढ्यात बाहेरून अग्रीमने त्याला हाक मारली. नाईलाजाने संकल्प उठला आणि बाहेर निघून गेला. तो जाताच अंशुलाने दोन्ही हातांनी आपला चेहरा झाकला आणि रडू लागली. तिला समजत नव्हतं तिला जास्त दुःख कशाचं होत होतं. संकल्प तिला फक्त स्वतःची जबाबदारी समजतो याचं, की तो इतका जवळ असूनही मनाने तिच्यापासून खूप दूर आहे याचं. काही वेळ ती शांतपणे रडत राहिली. मग थोडं हलकं झाल्यावर ती बसमधून खाली उतरायला निघाली. पण समोरच संकल्प उभा असल्याचं पाहून ती क्षणभर थांबली. त्याच्या शर्टावर भाजी सांडली होती. हिम्मत करून ती हळूच म्हणाली, काय झालं सर? संकल्प सहजपणे म्हणाला, वेटरच्या हातून गरम भाजीची वाटी माझ्यावर सांडली. अंशुला घाबरतच त्याच्याकडे हात पुढे करत म्हणाली, बघू कुठे लागलं तर नाही ना तुम्हाला? पुढच्या क्षणी ती थांबली. सॉरी सर, मी म्हणजे. तिने पटकन आपला हात मागे घेतला. संकल्पने हलकेच तिच्या कमरेभोवती हात ठेवून तिला अलगद स्वतःजवळ ओढलं. तिच्या डोळ्यात खोलवर पाहत तो मंद स्वरात म्हणाला, तुला पाहायचं असेल तर नक्की पाहू शकतेस. शेवटी तू माझी होणारी बायको आहेस मिसेस राव. संकल्पाच्या श्वासांचा मंद स्पर्श अंशुलाच्या चेहऱ्यावर जाणवत होता. त्याच्या त्या जवळीकीने तिचं हृदय जणू एका क्षणासाठी धडधडायलाच विसरलं. क्षणभरानंतर तिने स्वतःला त्याच्या मिठीतून अलगद सोडवलं आणि म्हणाली, तुम्हीच पहा. असं म्हणत ती पटकन बसमधून खाली उतरली. संकल्प मात्र तिला जाताना शांतपणे पाहत राहिला. थोड्या वेळाने त्याने शर्ट बदलला आणि तोही खाली आला. अंशुला ढाब्याच्या एका शांत कोपऱ्यात एकटीच उभी होती. तिथे दुसरं कुणीच नव्हतं. संकल्पाला तिच्याजवळ जाण्याचा मोह आवरला नाही. तो तिच्या मागे जाऊन शांतपणे उभा राहिला. अंशुलाच्या हुंदक्यांचा आवाज त्याला स्पष्ट ऐकू येत होता. ती स्वतःशीच म्हणत होती, सर तुम्ही माझ्यासोबत असं का वागता? मी तुमच्यासारखी नाहीये. प्रत्येक गोष्ट मस्करीत उडवून लावणं किंवा फक्त स्वतःचा अहंकार जपण्यासाठी कुणाचं मन दुखवणं मला जमत नाही. इतक्यात कोणीतरी तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला. ती दचकून मागे वळली. समोर संकल्प उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळजी स्पष्ट दिसत होती. अंशुलाने 2 पावलं मागे सरकत घाबरून म्हटलं, सर तुम्ही इथे काय करताय? प्लीज इथून जा. कुणी पाहिलं तर उगाच काहीतरी बोलतील. संकल्पने गंभीर आवाजात विचारलं, तू ठीक आहेस ना मिस यादवंशी? अंशुला स्वतःला सावरत म्हणाली, तुम्ही इथून जा सर. माझ्यासाठी इतकी काळजी करण्याची गरज नाही. मला माहित आहे माझ्या भावाने तुम्हाला माझी काळजी घ्यायला सांगितलं आहे, पण मी ठीक आहे. माझी काळजी मी स्वतः घेऊ शकते. तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका. असं म्हणत तिने पुन्हा आपला चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. संकल्प शांतपणे तिचा प्रत्येक शब्द ऐकत होता. तिला एवढं कडवट का बोलावंसं वाटते हेही तो समजून घेत होता. मग तो अलगद म्हणाला, मिस यादवंशी इकडे बघ माझ्याकडे. पण अंशुला तशीच त्याच्याकडे पाठ करून उभी राहिली. शेवटी संकल्पने धीर करून तिचे दोन्ही खांदे हलकेच धरले आणि तिला स्वतःकडे वळवलं. तिचा संपूर्ण चेहरा अश्रूंनी भिजला होता. ते पाहताच संकल्पचं मन वेदनेने भरून आलं. तो हळूवार आवाजात म्हणाला, मिस यादवंशी मी तुझी काळजी घेतोय ती तुझ्या भावाने सांगितलं म्हणून नाही.
क्षणभर थांबून तो तिच्या डोळ्यात पाहत पुढे म्हणाला, मी तुझी काळजी घेतोय कारण तू आता माझ्या आयुष्याचा भाग आहेस. तुला आवडो किंवा न आवडो, तुझी काळजी घेणं माझ्यासाठी आवश्यक आहे. त्याचा आवाज अधिक भावूक झाला. आणि मी हे कुणाच्या सांगण्यावरून करत नाही, अजिबात नाही. कारण संकल्पराव कधीच कुणाच्या दबावाखाली वागत नाही. तो एक खोल श्वास घेत पुढे म्हणाला, मी हे सगळं माझ्या मनाच्या सांगण्यावरून करतोय. हे बोलता बोलता त्याचा आवाज थरथरला. कारण मला स्वतःहून तुझी काळजी घ्यायची आहे. अंशुला अवाक होऊन त्याच्याकडे पाहतच राहिली. तिच्या डोळ्यात आश्चर्य, आनंद आणि अविश्वास, तिन्ही भावना एकाच वेळी दाटून आल्या होत्या. मित्रांनो, संकल्प आणि अंशुलाच्या प्रेमाने आता एक पाऊल पुढे टाकलं आहे. पण मोहिता आणि विद्युतच्या कपटी डावांपासून संकल्प आपल्या लाडक्या प्रिन्सेसचं रक्षण कसं करणार? आणि शिबिरात अजून पुढे काय काय होतंय जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.